बुगली काय फिरायला गेलं रे सकाळी सकाळी? काय रे? अहो तुम्ही हाय असात? हो मी हयच असं तू काय केलं पण मी ना बागात गेले, मस्त पेरू लागले ते काढून आणले. होय काय बरं माका वाईट चाय देतं माका मळ्यात जाऊचा उशीर होता 15 मिनिटं थांबा, काहीतरी मस्त बनवून आणते. बरं येतय मी मग हा. ए बुगली काय झालं?
पूजा झाला गो मग जाऊचं आमाळ्यात. होय होय झालं झालं. जरा हे खावा. रे वा. सजा ये. हे पन्ना मस्त झाला. कैरीचा पन्ना पितो म्हटलं पेरूचा पन्ना करून बघूया. मला मी काय म्हणते मळ्यात मामी आणि मामा पण काम करतात ना. हो त्यांना पण घेऊन जावा. हा हो आणून दे. होय होय. पूजा चल मी जाऊन येतोय. हा हो ऐका ना मी काय म्हणते ती सावतीन आजी आहे ना ती का ताप इलेलो तिच्या तोंडाची पूर्ण चव गेली. तिच्यासाठी ना पेरूचं पंचामृत करताय. एक 10 मिनिटांनी येवा आणि तिका फक्त डबो नेऊन द्यावा. बरं चल जाऊन येतोय मी आधी. होय होय.
पूजा हो त्या आजीसाठी पेरूचं पंचामृत काय काय त्या केलेलं तर काय असा हे बघा हय डबं ठेवलं. ते घेऊन जाऊ. होय होय देऊन या तिका. वाह बर्फी केला. हो नुसती बर्फी नाही पेरूची बर्फी. जमली मस्त आली. पण ही किती दिवस टिकतली आता? बाहेर 2-3 दिवस टिकतं आणि फ्रीज मध्ये ठेवलं तर आठवडाभर टिकतं. होय काय? एक काम कर ना, माझ्या तात्याणी पण काम करतात त्यांच्यासाठी पण घेऊन जात. तो डबं त्यांच्यासाठीच आहे, घेऊन जा. चल येऊ. हो